गोंयांसून ह्या दोन्ही सेवा जी जाल्यो ते जवळजवळ 750 सुमार कारसेवक हे या दोन्ही कारसेवक आशिल्ले। आणि त्यामुळे जेन्ना ही घटना घडली की 22 तारखेक रामाची प्राण प्रतिष्ठा झाली, भव्य अशा मंदिरात झाली, त्या वेळाचे हे जे कारसेवक जे आसा त्यांच्यानी आपले योगदान दिले, ज्याने आपल्या प्राणाची पर्वा न करता या कामाक त्यांच्यानी झटून घेतले, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता, अन्य सगळे विचार न करता रामाचे मंदिर त्याच जाग्यार जावपाक जाय असो जो पण आशिल्लो त्या पणाक जागून त्यांच्यानी सगळ्यांनी निस्वार्थ बुद्धीन आपली जी सेवा आसा ती केली त्या वेळाची। आणि आम्ही हयात असताना किंवा हे कारसेवक हयात असताना हे देवळ जातले अशें दिसूंक नाशिल्ले काही जाणांक। आणि त्यामुळे थोडेशे ते कारसेवा जेंच्यांनी केले ते दिसून जाल्ले, पण जेन्ना ह्या 22 तारखेक जेन्ना एकूण प्राण प्रतिष्ठा झाली त्या वेळाचेर या सगळ्या कारसेवकांची याद त्यांचे एकूण केलेले योगदान जे आसा त्याची प्रकर्षाने सगळ्या हिंदू समाजाक जाणीव जाली। आणि त्यामुळे आमकां खबर आसा जसे देशभर तसे गोंयांनी काही ठिकाणी काही कारसेवकांचे सत्कार वा सन्मान असे झाले असतात। पण हांवें जशें म्हटलें की गोंयांसून जवळजवळ 750 कारसेवक गेले आणि त्यामुळे ह्या 750 कारसेवकांचो सन्मान जावपाक जाय अशें ह्या समितीक दिसले। जी श्रीराम जन्मभूमी कारसेवा सन्मान समिती आम्ही जी गठीत केल्या त्या समितीक दिसले की गोंयच्या सगळ्या कारसेवकांचे सन्मान जावपाक जाय। आणि त्यामुळे आम्ही गेले 3 ते 4 महिने या प्रत्येक गावातलो कारसेवक जो गेल्लो त्याका शोधपाचें काम जे आसा त्याचो एकूण डेटा जो आसा कित्याक हो डेटा तसो उपलब्ध ना पळय, त्यामुळे तो सगळो गोळा करप हे तशें एक काम आशिल्लें। त्यामुळे आमचे कार्यकर्ते जे आसा तालुका लेवलाचेर गांव लेवलाचेर हे सगळे कार्यकर्त्यांनी गांवागांवांत वचून हे कोण कोण कारसेवक जे गेल्ले त्यांची सगळ्यांची नाव नोंदणी, त्यांचो एकूण फोन नंबर आसतले, त्यांचो गांव खंयचो हे अशें सगळ्याचे टोटल डेटा जो आसा तो आमी तयार करप। आणि त्या डेटान आमकां आत्तां जवळजवळ 669 पण 669 नावां आत्तापर्यंत ह्या क्षणापर्यंत ऍड झालेली आसात। आणि त्यामुळे हे सगळे कारसेवक जे आसा यांचो सन्मान हो आम्ही दिनांक 18 तारीख जी आसा रविवार फेब्रुवारी या दिसा कला अकादमी पणजी हांगासर हो कार्यक्रम करपाक ठरयला। हो सन्मान करपाक तशेंच कशा प्रकारची व्यक्ती महान व्यक्ती आसची आणि ती धार्मिक आणि किंबहुना तो कारसेवक जर आसा जाल्यार आनीक तेका अशा म्हणून आमी जेन्ना शोधाशोध केली, सुरवात केली, आमच्या लक्षात येलें की अयोध्यात असे काही मठाधीश आसात ज्याचे नाव जगद्गुरू हे स्वतः कारसेवक आशिल्ले। हे स्वतः तपस्वी छावणी जी आसा अयोध्येची ते छावणीचे ते प्रमुख आसा। तेव्हा त्यांना आम्ही अप्रोच झाले आणि त्यांना सांगले की अशा प्रकारचं गोंयांत येदे मोठ्या संख्येन आणि म्हाका दिसता देशभरांतलो पयलो असो कार्यक्रम आसतलो की जे सगळे गोंयांतले सगळे कारसेवकांक एकत्र हाडप आणि त्यांचो सन्मान करप अशा प्रकारचो कार्यक्रम जो आसा त्या कार्यक्रमाक तुम्ही आशीर्वाद दिवपाक आणि त्यांचो सन्मान करपाक तुम्ही येवचे अशा प्रकारचे आम्ही त्यांना निवेदन केल्यानंतर त्यांच्यानी आपला होकार दिलो आणि त्यामुळे ते या कार्यक्रमाक उपस्थित असतले। त्यांच्याबरोबर अनेक पीठाधीश श्री श्याम नारायण दासजी महाराज असे अनेक अयोध्येचे महाराज जे असतात ते त्यांच्याबरोबर येतले असे दोघी जण 18 तारखेला या कार्यक्रमाक सन्मान करपाक कारसेवक असतले। त्याचबरोबर अनेक विषय आम्ही या सगळ्यातून धरतो म्हणजे एकूण सगळं कार्यक्रम ठरत असताना किंवा कारसेवकांचे शोध करत असताना एक लक्षात येईल ते म्हणजे अनेक कारसेवकांचे अनेक अनुभव असतात वेगवेगळ्या प्रकारचे। म्हणजे जे अयोध्येत पावले, जे अर्धे वाटे अडकले, ज्यांना हितून जेलीत उडयले, असे वेगवेगळ्या टप्प्यांचे प्रत्येक कारसेवकांचे आणि भयानक म्हणजे आनंद घेणारे असे ना ते अनुभव जे असतात ते भयानक अनुभव असतात।
कोणाचे लाठीचे असले अश्रूज असले अशा प्रकारचे भयानक आणि पहिले प्रॉब्लेम अशा लोकांनी समोर गेले. तर असे अनुभव जे असतात ते अनुभव आणि हो सगळो लढो जो आसा अयोध्येच्या राम मंदिराचो तो गोंयांच्या हेतून एकदम कितें आसा अशा प्रकारचो विचार घेवन आम्ही एक ग्रंथ तयार करतात. हो ग्रंथ जो आसा तो श्री विद्या प्रतिष्ठान ही जी संस्था आसा हो त्या संस्थेच्या मार्फत या ग्रंथाचे प्रकाशन जातले आणि हे त्याच दिसा त्या कार्यक्रमात त्याचे प्रकाशन जातले आणि या ग्रंथान आम्ही अनेक लेख वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आणि सगळी एकूण परिस्थिती जी आसली त्या वेळाची आणि गोंयचे योगदान जे आसा या सगळ्या राम जन्मभूमीच्या लढ्यात असे सगळे त्या ग्रंथांत ते आसतात. अशा प्रकारचो एक वेगळो कार्यक्रम आणि जसं म्हटलं की देशभरात बघायचा पहिलो कार्यक्रम आणि अशा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम सगळ्या कार्यक्रम गोंयच्या एका राज्याच्या कार्यक्रम सगळे एकत्र हाडप आणि त्यांचा सन्मान करप अशा प्रकारचा एक कार्यक्रम हो 18 तारखेक ठरलेलो आसा आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे सगळे कारसेवक येतेच त्यांचे कुटुंब येते काही जण आज हयात असतात काही हयात ना मग त्यांची कुटुंब येतली आणि त्याचबरोबर हिंदू समाज जो आसा ज्याने मोठ्या प्रमाणात उत्साहान हो सगळो विषय जो आसा 22 तारखेक आमी पळयला की हिंदू समाज सगळो जो आसा राम मंदिराचे एकूण प्राण प्रतिष्ठेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उल्हास आसा आणि त्यामुळे या सगळ्या हिंदू समाजान ह्या कार्यक्रमात उपस्थिती लावची असे तुमच्या माध्यमातून हांव मागणी करतो. धन्यवाद. सांचे केन्ना जातले ते? सांजचो 4 वरांचेर. फाटल्या दिसांनी कारसेवकांचो सन्मान जालो आनी तातूंतल्यान कितलेशेच अशे बोगस कारसेवक जाले की कारसेवकांनी सन्मान करून ते बी आसा तुमच्या लिस्टान? एक कशें म्हणटा आमी जो मुखार केले तेका आमी दोनूय आणि त्याच्या बरोबर गेलो जो कारसेवक आसा त्याची खात्री करून घेतली. त्यामुळे गोंयचो त्या कडेन मुखार जोडून गेला आणि त्याच्या आजूबाजून जे त्याच्या बरोबर गेले त्यांच्याशी तरी कन्फर्मेशन केले अशा पद्धतीचा विषय आहे. ओके, थँक्यू. ओके, थँक्यू. ह्या कारसेवकांनी म्हणजे त्यांना वीट जमा केलेली आणि कितें केलें फंड जमा केलो हे केलो ताची तुमी कितें केली खात्री केल्या तुमी कितें जालें ते हाचे? नाही हो तो सगळो विषय जो आसा तो त्या वेळाच्या विश्व हिंदू परिषदेचो तो कारसेवकांचो विषय त्या सगळ्याचे कितें केला त्या विश्व हिंदू परिषद त्या वेळार केला आसतलें म्हणजे वीट पावोवपाचें आसतलें किंवा जो निधी गोळा केला तो पावोवपाचो आसतलो. कारसेवक जे आसा ते त्या वेळाचेर हे सगळे फक्त आपल्यान कार सेवा म्हणजे आपल्या हातान थंय सेवा करपाक जाय ह्या उद्देशान केले आणि दुसरें कशें आसा की त्या वेळाचेर राम तिकीट आशिल्ली त्यामुळे पैसो गोळा करून ते वचप बीन अशा प्रकारचा काय उद्देश नाशिल्लो. सगळ्यांनी त्या ट्रेनीन वचप रामाची तिकीट घेवन आणि त्याच पद्दतीन सगळे कारसेवक परत येतले आसा. ओके.